आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत। त्याच्यासाठी 1 किलो गाजर चांगले धुवून किसून घेतलेले आहेत। 50 ग्राम मावा घेतलेला आहे। माझ्याकडे पिवळा मावा होता, तुम्ही सफेद पण घेऊ शकता। 100 ग्राम बदाम घेतलेले आहेत भिजवलेले बारीक कापलेले, 50 ग्राम काजू घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुका घेतले आहेत आणि वेलची थोडी बारीक केलेली आहे आणि छोटी वाटी तूप घेतलेलं आहे। 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धा लिटर दूध। आता हे 2 चमचे तूप घालूया आणि गाजर हा भाजून घेऊया। ते 5 मिनिटं मीडियम फास्ट गॅसवर भाजून घ्यायचं। करून झालाय परतून। आता बारीक गॅसवर 5 मिनिटं झाकून ठेवायचं आणि नंतर मग दूध टाकायचं। आता आपण दूध घालू आणि स्लो गॅसवर शिजायला ठेवू। मी 20 मिनिटं स्लो गॅसवर शिजवला हलवा। दूध पण हे झालंय, सुकलंय आणि चांगलं शिजलंय। आता आपण ही 1 वाटी साखर घालूया। आता साखर घातली, आता हा मावा घालते। हे मी बदाम भिजवले होते रात्री, काजू बदाम, म्हणून परतले नाही याच्यावर, तुपावर। कुटलेली वेलची, हे सगळं आता परतून घेऊया। फास्ट केला गॅस। आता हा सुकला की झाला आपला हलवा। आता हे 2 चमचे आता वरून मी तूप घातलंय। सुकला की झाला हलवा तयार। आता फास्ट गॅस केलाय, चांगला शिजलाय ना। आता हे सुकेपर्यंत जरा हलवत राहायचं, नाहीतर टोपाला चिकटणार, खाली ना लागते। आता सुगंध पण मस्त आला, वेलची पावडरने टाकली, त्याला तूप टाकलंय। आपला आता हलवा तयार आहे।